झी मराठी, चर्चा ही होणारच। हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीत शिवसेनेचे महेश पाटील यांची नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल शिवसेना तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब शिंगे यांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला। या सत्कार समारंभात बोलताना बाबासाहेब शिंगे यांनी महेश पाटील यांच्या विजयाबद्दल अभिनंदन करताना सांगितलं की हा विजय म्हणजे शिवसेनेच्या कार्यावर आणि जनतेच्या विश्वासावर ठेवलेली मिळालेली पावती आहे। महेश पाटील यांनी नगरपंचायत क्षेत्रातील विकास कामांसाठी प्रामाणिकपणे काम करावं हीच अपेक्षा। महेश पाटील यांनी सत्कार स्वीकारताना पक्ष नेतृत्व, कार्यकर्ते, मतदारांचे आभार मानले। नगरपंचायत हद्दीतील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा व नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला। या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। सत्कार समारंभ उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला। हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे।